विद्यार्थी मित्रांनो, आपण डिस्टन्स फॉर्म्युला हा शिकणार आहोत। डिस्टन्स फॉर्म्युला कसा तयार होतो हे आपण पाहणार आहोत। अत्यंत महत्त्वाचा असणारा हा डिस्टन्स फॉर्म्युला, हा जर फॉर्म्युला तुम्हाला समजला आणि तुम्ही जर हा फॉर्म्युला पाठ केला तर ह्याच्यावरचं प्रत्येक उदाहरण तुम्हाला सोडवता येतील आणि परीक्षेला एक तरी उदाहरण ह्याच्यावर हमखास विचारलंच जातं। डिस्टन्स फॉर्म्युला इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म्युला। डिस्टन्स फॉर्म्युला कसा आहे, काय आहे हे आपल्याला शिकायचं आहे। ह्याच्या अगोदर आपण ज्या कन्सेप्ट शिकलात त्याचाच वापर करून हा डिस्टन्स फॉर्म्युला आपण पाहतोय। पहा बरं, हे XY नावाचं प्लेन आहे, ह्याच्यामध्ये A पॉइंट आणि B पॉइंट आहे। ह्या पॉइंटला जोडणारा हा सेगमेंट AB आहे। सेगमेंट ABचं डिस्टन्स आपल्याला फाइंड करायचं आहे। पहा, सेगमेंट ABचं डिस्टन्स आपण काय करतोय, फाइंड करतोय। पण AB इज नॉट पॅरलल टू X ॲक्सिस, नॉट पॅरलल टू Y ॲक्सिस। AB is not on the X axis, not on the Y axis. हे दोन पॉइंट X ॲक्सिसवर नाहीत, Y ॲक्सिसवर नाहीत, किंवा हा सेगमेंट AB X ॲक्सिसला पॅरलल नाही, Y ॲक्सिसला सुद्धा पॅरलल नाही। अशा वेळेस डिस्टन्स कसं काढायचं हे आपण पाहतोय। पॉइंट A चे कोऑर्डिनेट आहेत, A चे कोऑर्डिनेट x1 y1, पॉइंट B चे कोऑर्डिनेट आहेत x2 y2 आणि ह्यांचे कोणतेच कोऑर्डिनेट सारखे नाहीत, कारण हे कशालाच पॅरलल वगैरे नाही। मग हे पॉइंट कुठे बी आहेत प्लेनमध्ये, त्यावेळेस डिस्टन्स कसं काढायचं हे आपल्याला पाहायचं आहे। AB हे डिस्टन्स आपण काढतोय, त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, ह्या B पॉईंटमधून ह्या ठिकाणी X ॲक्सिसवर परपेंडिक्युलर टाकला। पहा काय केलं आहे, B पॉईंटमधून पहा कोणत्या ॲक्सिसवर परपेंडिक्युलर टाकला, X ॲक्सिसवर परपेंडिक्युलर टाकला आणि हा परपेंडिक्युलर कशाला पॅरलल असतो, Y ॲक्सिसला, एवढं माहीत झालं। पहा, फ्रॉम पॉइंट B ड्रॉ परपेंडिक्युलर BP, परपेंडिक्युलर BP ऑन X ॲक्सिस। X ॲक्सिसवर हा आपण काय टाकला, BP नावाचा परपेंडिक्युलर टाकला। ओके, इथं परपेंडिक्युलर टाकला आणि नेक्स्ट परतही ह्या ठिकाणी A बिंदूतून ह्या BP वर परपेंडिक्युलर टाकला आणि इथं परपेंडिक्युलर टाकून ह्याला आपण नाव देतोय पॉइंट D। ओके, पॉइंट D। आता पहा काय केलंय, आपल्याला AB डिस्टन्स फाइंड करायचं, पण असं फाइंड करता येत नाही, म्हणून आपण B पॉईंटमधून X ॲक्सिसवर परपेंडिक्युलर टाकला आणि A पॉईंटमधून ह्याच्यावर परपेंडिक्युलर टाकला। आता फ्रॉम पॉइंट B ड्रॉ परपेंडिक्युलर BP ऑन X ॲक्सिस अँड ड्रॉ AD परपेंडिक्युलर टू सेगमेंट BP. BP is parallel to Y axis and AD is parallel to X axis. आता मग ह्याचे कोऑर्डिनेट तुम्हाला काय आहे, D चे, ते आपल्याला फाइंड करायचे। हे अंतर काय आहे रे, हे अंतर म्हणजे x2, कारण हे अंतर आणि हे अंतर सारखं, हे अंतर काय x2 अँड Y कोऑर्डिनेट इज, हे डिस्टन्स म्हणजे काय, हे सारखं आहे, हे अंतर किती y1 आणि कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट D इज x2 y1। पॉइंट D चे कोऑर्डिनेट काय आहेत, x2 y1 आणि पहा मग पॉइंट D आहे त्याचे कोऑर्डिनेट काय आहेत, x2 अँड y1 इज द कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट D। फर्स्ट find the distance between AD and next find the distance between BD। AD अंतर माहीत झालं, BD माहीत झालं आणि हा राईट अँगल ट्रायंगल आहे, हे माहिती आहे, हे माहिती आहे, तर हे आपल्याला बाय पायथागोरसनं फाइंड करता येईल। फर्स्ट फाइंड द डिस्टन्स बिटवीन AD। पहा मग ह्याच्यामध्ये A आणि D पॉईंटमधलं डिस्टन्स काढायचं आहे। AD इज अ पॅरलल टू X ॲक्सिस आणि हा X ॲक्सिसला पॅरलल असेल, त्याचे डिस्टन्स काढताना x2 मायनस x1। ADचं अंतर काय होईल, y1 y कोऑर्डिनेट तर सेम आहे, मग हे डिस्टन्स म्हणजे x2 मायनस x1। मग x2 मायनस x1 हे अंतर आपण AD काढलं। AD अंतर काय झालं, x2 मायनस x1 इज द डिस्टन्स बिटवीन AD। x2 मायनस x1 आणि BD डिस्टन्स फाइंड करायचं आहे। BD म्हणजे काय, B आणि Dतलं अंतर x कोऑर्डिनेट इक्वल आहे y2 मायनस y1, हे डिस्टन्स y2 मायनस y1।
आता आपण डिस्टन्स लिहितोय पहा डिस्टन्स AD इज इक्वल टू काय AD इज अ पॅरलल टू x ॲक्सिस देन डिस्टन्स AD इज इक्वल टू x2 मायनस x1 ओके बाय डिस्टन्स ह्याच्या अगोदर फॉर्म्युला पाहिला. नेक्स्ट डिस्टन्स बिटवीन BD इज इक्वल टू y2 मायनस y1 ओके y2 मायनस y1. नेक्स्ट इन ट्रायंगल ADB angle D is equal to 90 degree. Then using Pythagoras theorem hypotenuse square is equal to base square plus height square is therefore AB square is equal to AD square plus BD square ओके. आणि AD is equal to काय AD is equal to x2 minus x1 bracket square and BD is equal to y2 minus y1 bracket square ओके. AB square is equal to हे मिळालं. फाइंड द AB is equal to ABचं माप आपण काढतोय. AB is equal to ह्याचं टेकिंग स्क्वेअर रूट बोथ साइड आणि स्क्वेअर रूट घेतल्यानंतर AB is equal to काय झालं x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square आणि काय केलं taking square root both side and therefore by distance formula नुसार distance between AB is equal to in square root x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square is the distance formula. हा तुमचा झाला डिस्टन्स फॉर्म्युला. हे लक्षात ठेवायचं. हा काय झाला डिस्टन्स फॉर्म्युला झाला आणि हा फॉर्म्युला अत्यंत महत्त्वाचा आहे. ह्या फॉर्म्युल्याचा वापर करून आपण बरेच उदाहरणे ह्या ठिकाणी सोडवणार आहोत. व्यवस्थित समजला असेल डिस्टन्स फॉर्म्युला. सुरुवातीला परपेंडिक्युलर हे डिस्टन्स काढलं हे काढलं आणि पायथागोरसनुसार आपण त्या पद्धतीने सोडवलं आहे. एकदा पाहून घ्या.